नमस्कार मित्रांनो, आज आपण चौसाळा येथे आलेलो आहे. तालुका जिल्हा बीड. नाना संपत गिरे यांचा हा पॉईंट आहे. साधारणतः एक 300 फूट खोली गेलेली आहे आणि पाणी सुरुवातीला एक 60 फुटापासून पाणी लागलेलं आहे. साधारणतः एक 2 इंच पाणी 2.5 इंच पाणी लागलेलं आहे. हा पॉईंट सुरुवात 60, 90, 180 आणि 230 असं 3-4 लेअरमध्ये पाणी लागलेले आहे. अतिशय माळावरती हा पॉईंट दिलेला आहे आणि पहिल्या ह्या क्षेत्रामध्ये भरपूर प्रयत्न करून सुद्धा पाणी नव्हतं आणि आपल्याला बोलवल्यानंतर हा साधारणतः एक 300 फूट खोलीचा पॉईंट गेलेला आहे. साधारणतः या ठिकाणी माळरानाला 60 फुटाला पाणी लागणं म्हणजे आश्चर्याची बाब आहे. बघू आता.